नमस्कार, रुचकर मेजवानी बी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आजची रेसिपी मटणाची आणि ती खास नॉनव्हेज लोकांसाठी आहे। त्याचं नाव आहे कांद्यातले मटण। सुरुवात करूया। इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते आपण घेऊया। त्यानंतर इथे मी दही घेतलंय। दही काय केलंय, दही मी चाळणीमध्ये घालून ठेवलेलं आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे। 3 टेबलस्पून दही आहे। त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती घालूया 1 टीस्पून आपण नंतर घालणार आहोत। इथे मसाला आहे, तुमच्या घरी जो साठवणीतला मसाला असतो तो, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि थोडीशी कोथिंबीर, कारण मला कोथिंबीर खूप आवडते म्हणून, आणि मीठ चवीप्रमाणे। आता हे व्यवस्थित सगळं ह्या मटणाला लावून ठेवायचे। असं कंपल्सरी नाहीये की तुम्ही 1 तास अगोदर ठेवा, अर्धा तास ठेवा, फक्त करायच्या अगोदर हे लावून ठेवायचं। आणि कधी पण दही तुम्ही चाळणीत घातलं की कसं होतं की त्यातलं ते पाणी निघून गेल्यामुळे दही आपण जेव्हा शिजवायला टाकतो तेव्हा ते फाटत नाही। आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि गॅस सुरू करूया। आता घेऊया साधारण 3 टेबलस्पून तेल। मटणाला कधी पण थोडंसं तेल जास्त घालायचं। इथे मी घेतलंय तमालपत्र 1 घेतलंय, अर्धा इंच दालचिनी आहे, 2 लवंग आहेत आणि 4 ते 5 काळी मिरी आहे, हे घालूया। यात थोडीशी कोथिंबीर, हा एक स्वाद खूप छान येतो। त्यानंतर आलं लसूण जी पेस्ट आपण ठेवली होती ती घालूया, थोडंसं मिक्स करूया। आता आपण यात घेतलेत कांदे, 3 कांदे घेतलेत बारीक चिरलेले, पण ह्याला कांदा अगदी बारीक चिरायचा आहे छानपैकी, आणि तो आपण घालूया। मटणाला ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्यात फक्त कांद्यापुरतं मीठ घालायचं आपल्याला। आणि आता हे परतून घ्यायचं आहे आणि हा कांदा छानपैकी कोंबून घ्यायचा आहे। आता आपण ह्यात पुन्हा थोडे थोडे मसाले घालायचे। आपण हा जो घरचा मसाला घेतलेला आहे, साठवणीतला मसाला, तो साधारण अर्धा टीस्पून आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर। आता ह्यात आपण थोडंसं पाणी घालायचंय, पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया। आता याच्यावर झाकण द्यायचं आणि कांदा छान कोंबून द्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिटं वाट बघायची। बघूया कांदा मऊ झालाय का। येस, कांदा मऊ झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये जे मटणाला आपण सगळं लावून ठेवलेलं ते मटण घालूया। आता यात थोडंसं पाणी घालूया, साधारण 1 कप पाणी घेतले मी, आणि यात घालूया आणि आता हे मिक्स करायचंय। हे छानपैकी मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्याच्यावरती झाकण द्यायचंय आणि साधारण 20 ते 25 मिनिटं मटण शिजायला लागणार आहे। मी आता इकडे पॅनमध्ये मटण शिजवते, पण तुम्ही घरी कुकरमध्ये पण शिजवू शकता। मी माझ्याकडे मटण जे कुकरला लावते ना, त्याला मी 5 शिट्या घेते। आता तुमच्याकडे डिपेंड्स कसा कुकर आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही शिट्या घ्या। तर आता आपल्याला सध्या वाट बघायची। बघूया झालंय का। शिजलेलं आहे मटण, मटण शिजलेलं आहे। गॅस बंद करूया आणि काढून घेऊया। त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर। गरमागरम कांद्यातले मटण तयार आहे। मस्तपैकी भाकरी, इवन ब्रेड बरोबर पण छान लागते, भाताबरोबर पण छान लागते। तुम्हाला कशाबरोबर खायचं आहे त्याबरोबर तुम्ही खाऊ शकतात। आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे। आणि विजेता आहेत